माहितीये, ज्या वेळेस आपल्याला डोळ्यामध्ये अश्रू आलते ना, ते अश्रू भरून काढा रे, भरून काढा. ही वेळ फक्त 2 महिन्यावाले आहे. जर तुम्हाला राग काढायचं ना, त्या 2 महिन्यात काढा रे. जर आपला अपमान झालाय ना, आपला अपमान त्या दिवशी झालाय. गेल्या वर्षी ज्या दिवशी आपल्या लिस्ट मध्ये नाव आलं नाहीये, वर्षभर प्रॅक्टिस करून त्या दिवशी तुमचा अपमान झालाय रे, अपमान. तो अपमान तुम्ही नाही, तुमच्या मेहनतीने अपमान केलाय, मेहनतीने. आणि हा अपमान जर भरून काढायचा असेल ना भावा, इथं कारण देऊन चालती नाही भावा. इथं जर हा अपमान भरून काढायचा असेल ना, त्याला फक्त सातत्य मेहनत नावाची गोष्ट आहे. यावर्षी माझी अपेक्षा आहे, ज्या आई वडिलांना दुःख झालतं ना, यावर्षी त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये डायरेक्ट अश्रू आले पाहिजे. अश्रू, ते अश्रू माझ्या सातत्याने, मेन म्हणजे माझ्या यशाचे असतील.